नमस्कार, मी अंजली पूर्णब्रह्म किचन मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। आज आपण बनवणार आहोत बटाट्याचा फराळी चिवडा। हा बटाट्याचा फराळी चिवडा एकदम कुरकुरीत आणि खमंग होतो आणि आंबट, गोड आणि तिखट अशा तिन्ही चवींमुळे हा चिवडा खूपच चवदार बनतो। तुम्हाला जर असा कुरकुरीत चिवडा बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन पहा। या व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व टिप्स वापरून जर तुम्ही हा चिवडा बनवला तर तुमचाही चिवडा असाच कुरकुरीत बनेल। प्रवासाला जाते वेळी उपवासाचा पदार्थ म्हणून हा एक चांगला ऑप्शन आहे, कारण हा बटाट्याचा फराळी चिवडा रूम टेम्परेचरवर 15 ते 20 दिवस व्यवस्थित टिकतो। बटाट्याचा फराळी चिवडा बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे स्वच्छ धुवून त्यावरचे साल काढून असे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत। आपण जर हे बटाटे पाण्यात नाही ठेवले तर बटाटे लाल पडायला लागतात, त्यामुळे बटाटे पाण्यातच ठेवायचे। त्यानंतर 5 ते 7 काजू घेऊन एका काजूचे 2-2 भाग केलेले आहेत। तसंच 5 ते 7 बदामही आपण इथे घेतलेले आहेत आणि त्याचेही 2-2 भाग करून घेतलेले आहेत। त्यानंतर 15 ते 20 मनुके, छोट्या चमच्यानी 1 चमचा पिठी साखर, चवीपुरतं मीठ आणि 4 ते 5 मिरच्या इथे मी कट करून घेतलेले आहेत। याचे मोठे मोठे काप केलेले आहेत। त्यानंतर छोट्या चमच्यानी 1 चमचा जिरे पूड आणि अर्धा कप कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत। आता सर्वात अगोदर एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन ठेवायचं, कारण आपण बटाट्याचा किस करून घेणार आहोत आणि केलेला किस या पाण्यामध्ये टाकून ठेवणार आहोत। आता बटाट्याचा किस करून घेऊ। बटाट्याचा किस करून घेण्यासाठी इथे मी मोठ्या छिद्राची किसणी घेतलेली आहे, कारण बटाट्याचा किस तळल्यानंतर थोडासा बारीक होतो, तर मोठ्या किसणीने किस केल्यामुळे तो तळला तरी थोडासाच कमी होईल, खूप बारीक होणार नाही। एका बटाट्याचा किस करून घ्यायचा आणि केलेला किस लगेच आपण घेतलेल्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचा, त्यामुळे केलेला किस लाल पडणार नाही आणि किस पाण्यात टाकल्यामुळे बटाट्याला जे स्टार्च असतं ते पण निघून जाईल। अशाच पद्धतीने आपण आपल्या सर्व बटाट्यांचा किस करून घेतलेला आहे आणि या पाण्यामध्ये टाकलेला आहे। इथे तुम्ही पाहू शकता आपल्या या पाण्यावर थोडासा पांढरा फेस आलेला आहे, हेच बटाट्याचं स्टार्च आहे। आपल्याला हा सर्व बटाट्याचा किस 4 ते 5 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि यातील पाणी काढून टाकायचं आहे, जेणेकरून यातील सर्व स्टार्च निघून जाईल। आणि किस धुवून झाल्यानंतर एक गाळणी घेऊन त्यावर आपल्याला हा किस टाकायचा आहे, त्यामुळे यामध्ये असलेलं सर्व पाणी खालच्या भांड्यामध्ये जमा होईल आणि किस कोरडा व्हायला मदत होईल। आणि हा किस दाबून दाबून यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि नंतर याला असंच गाळणीवर ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये शिल्लक असलेलं थोडंसं जे काही पाणी आहे ते पण खालच्या भांड्यामध्ये पडेल आणि किस कोरडा व्हायला मदत होईल। आपल्याला हा किस पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे, बिलकुल ओला ठेवायचा नाही। त्यासाठी आता एक किचन टॉवेल घेऊन त्यावर आपल्याला हा किस पसरवून घ्यायचा आहे। तुम्ही इथे पाहू शकता आपला किस एकदम पांढरा झालेला आहे, बिलकुल लालसर पडलेला नाही। किस जर लालसर पडला तर काय होतं, किस लालसर पडला की तळल्यानंतर पण तो लालच दिसतो आणि चिवडा सोनेरी कलरचा न होता थोडासा लालसर दिसतो। किस पसरवून झाल्यानंतर अशा पद्धतीने तो टॉवेलनी कोरडा करून घ्यायचा। किस पूर्णपणे कोरडा करून घेतला तरच किस एकदम सुटसुटीत होतो आणि तळल्यानंतर हा किस एकदम कुरकुरीत होतो। आता हा किस पूर्णपणे कोरडा झालेला आहे, तर आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ। इथे तुम्ही पाहू शकता आपला किस हाताला बिलकुल चिकटत नाही, म्हणजे हा चांगला कोरडा झालेला आहे। आता आपण तेल तापायला ठेवू। इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे, गॅसची फ्लेम हाय आहे। आता आपण एकदा चेक करून घेऊ आपलं तेल तापलं आहे की नाही। तेलात टाकलेला बटाट्याचा किस वर आला आहे, म्हणजे आपलं तेल चांगलं तापलं आहे। आता गॅसची फ्लेम मीडियम करून आपण हे काजूचे काप यामध्ये तळून घेऊ। काजूचे काप गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। काजूचे काप तळून झालेले आहेत, तर एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊ। इथे मी प्लेटमध्ये एक टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि त्यावर हे काजूचे काप आपण काढून घेतलेले आहेत। त्यानंतर याच तेलामध्ये आपण बदामाचे काप टाकून हे पण तळून घेणार आहोत। बदामाचे काप पण आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मीडियम फ्लेमवर तळून घेणार आहोत। हे जर जास्ती तळले गेले
तर याला कडवटपणा येतो। हे तळून झालेले आहेत, तर आता आपण हे काढून घेऊ। त्यानंतर यामध्येच आपण मीडियम फ्लेमवर शेंगदाणे तळून घेऊ। मी शेंगदाणे या पद्धतीने तळून घेत आहे। झाऱ्यावर शेंगदाणे ठेवून आपण असे गोल गोल फिरवत याला तळून घ्यायचे आहे। हे एकदम छान एकसारखे तळले जातात। काजू बदामाचे काप पण तुम्ही या पद्धतीने तळू शकता। शेंगदाणे चांगले तळले गेले की थोडे थोडे फुटायला लागतात। अशा वेळी आपल्याला शेंगदाणे तेलातून काढून घ्यायचे आहेत। शेंगदाणे खमंग तळून झालेले आहेत, तर आता आपण हे तेलातून काढून घेऊ। त्यानंतर आता गॅसची फ्लेम हाय करायची, तेल एकदम चांगलं तापवून घ्यायचं आणि तेल चांगलं तापल्यानंतरच आपल्याला यामध्ये बटाट्याचा किस टाकायचा आहे। जर तेल कमी तापलेलं असेल किंवा गॅसची फ्लेम एकदम लो असेल तर काय होतं, जर आपण बटाट्याचा किस एकदम लो फ्लेमवर तळला तर बटाट्याचा किस तळला जातो पण खूप तेलकट होतो आणि कुरकुरीत होत नाही। त्यामुळे आपल्याला हा बटाट्याचा किस मीडियम टू हाय फ्लेमवरच तळायचा आहे। हा बटाट्याचा किस तळून घेण्यासाठी आपल्याला जवळपास 5 ते 6 मिनिट लागतात। सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे। जर बटाट्याचा किस पूर्णपणे कोरडा करून नाही घेतला आणि त्यामध्ये थोडंसंही पाण्याचं प्रमाण राहिलं तर बटाट्याचा किस कुरकुरीत होत नाही, मऊ पडतो। आता आपला बटाट्याचा किस सोनेरी रंगावर तळून झालेला आहे, तर आपण हा काढून घेऊ। हा किस किती कुरकुरीत झालेला आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते। अशाच पद्धतीने आपल्याला सर्व बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे। मी बटाट्याचा सर्व किस तळून घेतलेला आहे। छान सोनेरी कलर आलेला आहे आणि हा किस तितकाच कुरकुरीतही झालेला आहे। आता सर्वात शेवटी आपल्याला एक तडका पॅन घेऊन त्यामध्ये मोठ्या चमच्याने 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे। तेल चांगलं तापलं की आपण यामध्ये मिरच्या तळून घेणार आहोत। मिरचीचा कलर असा येईपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत। इथे आपण मिरच्या वेगळ्या तळून घेत आहोत कारण हा मिरचीचा तडका आपल्याला या तेलासहित चिवड्यामध्ये टाकायचा आहे, त्यामुळे आपला चिवडा एकसारखा तिखट होईल। आता मी तुम्हाला हा बटाट्याचा किस किती कुरकुरीत झालेला आहे ते दाखवते। हे पहा, बटाट्याचा किस हातामध्ये घेऊन रगडल्यानंतर किती सहजपणे मोडला जात आहे। आता यामध्ये आपण टाकू मनुके। यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्राय फ्रुट्स टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता, हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत। त्यानंतर आपण टाकून घेऊ शेंगदाणे, त्यानंतर काजू आणि बदामाचे काप, त्यानंतर टाकून घेऊ पिठी साखर। आता टाकू सैंधव मीठ। मी इथे सैंधव मीठ वापरलेला आहे, तुम्हाला जर साधं मीठ टाकायचं असेल तर तुम्ही साधं मीठ टाका। आता हे सर्व आपण एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता आपण यामध्ये टाकू जिरेपूड। जर तुमच्याकडे उपवासाला जिरेपूड चालत नसेल किंवा जिरे चालत नसतील तर तुम्ही हे स्किप करा। आणि आता सर्वात शेवटी आपण यामध्ये टाकू मिरचीचा तडका आणि आता हा चिवडा व्यवस्थित मिक्स करून घेऊ, जेणेकरून मिरचीचा तिखटपणा सर्व चिवड्याला एकसारखा लागेल। अशा पद्धतीने केलेला हा बटाट्याचा फराळी चिवडा खूपच खमंग आणि कुरकुरीत होतो। हा फराळी चिवडा करून तयार झाल्यानंतर लगेचच याला एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा। हा रूम टेम्परेचरवर 15 ते 20 दिवस व्यवस्थित टिकतो। तुम्ही पण येत्या आषाढी एकादशीला हा फराळीचा कुरकुरीत असा खमंग चिवडा नक्की करून पहा। रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला हा चिवडा कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की लिहून कळवा। पूर्णब्रह्म चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की लिहून कळवा। लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपी सोबत। धन्यवाद।